Welcome everyone. Today we will discuss about the congestive heart failure. It is also known as an congestive cardiac failure. Okay, congestive heart failure is again having name CHF and congestive cardiac failure. Okay, it's a part of cardiovascular system जे आपण last lecture मध्ये पाहिलेली आहे. What is cardiovascular system? Then what is the anatomy and physiology of heart. Okay, now we will discuss about the congestive heart failure. First of all, definition. It is a physiological state in which heart is unable to pump enough blood to meet the metabolic needs of a body at rest or during. ही काय एक फिजिओलॉजिकल स्टेट आहे. त्याच्यामध्ये काय होतं की हार्ट इज अनेबल टू पंप इनफ ब्लड, म्हणजे जेवढी रिक्वायरमेंट आहे मेटाबॉलिक प्रोसेससाठी किंवा बॉडीच्या फंक्शनिंगसाठी जेवढी रिक्वायरमेंट आहे तेवढं ब्लड ते पोचवू शकत नाही बॉडीला. अशा स्टेटला काय म्हणायचं? कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर. हे कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर म्हणजे काही कंप्लीट फेल्युअर होत नाही, की त्याच्या कंप्लीट फेल्युअर होत नाही, फक्त जी पंपिंग आहे तर त्याचं पंपिंगची प्रोसेस म्हणजे काय होतं, जर थोडंसं कंजेशन येतो किंवा कमी पडतं, ते इनफ अमाऊंटमध्ये ते ब्लड हे करू शकत नाही, जे पण मेटाबॉलिक प्रोसेससाठी ब्लड आवश्यक आहे तेवढं ते पास करू शकत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर इट इज अन कॉम्प्लेक्स प्रोग्रेसिव्ह डिसऑर्डर दॅट इज युजली क्रॉनिक अँड कॅन बी लाईफ थ्रेटनिंग. ही काय एक कॉम्प्लेक्स आहे. काय ती कॉम्प्लेक्स प्रोसेस आहे. कॉम्प्लेक्स प्रोसेस म्हणजे काय, इथं तुम्ही बघू शकता की कॉजेस कसे नंबर ऑफ कॉजेस आहे तिथं. ठीक आहे. या कॉजेस खूप सारे असल्यामुळं ती कॉम्प्लेक्स प्रोसेस आहे. अँड प्रोग्रेसिव्ह डिसऑर्डर म्हणजे जर आपण बघितले आधी की ॲट्रियम आणि वेंट्रिकल्स असतात, ॲट्रियम वेंट्रिकल्स. मग जर कुठल्याही एका साईडला जर तो डिसऑर्डर झाले किंवा त्याचं फेल्युअर झालं एका साईडचं कुठल्याही, तर ते काय होतं, कालांतराने पुन्हा दुसऱ्या साईडला ते पास होऊ शकतं, म्हणजे त्याचं प्रोग्रेशन होऊ शकतं. सो इट इज अन कॉम्प्लेक्स अँड प्रोग्रेसिव्ह डिसऑर्डर दॅट इज युजली क्रॉनिक अँड कॅन बी लाईफ थ्रेटनिंग. ती काय क्रोनिक आहे आणि लाईफ थ्रेटनिंग आहे. क्रोनिक असल्यामुळं किंवा व्यवस्थित मेडिकेशन न घेतल्यामुळं इट कॅन बी लाईफ थ्रेटनिंग. सो लेट्स सी द कॉजेस. फर्स्ट, इम्पेअर्ड ॲबिलिटी टू फील अँड इजेक्ट ब्लड. ओके, सगळ्यात महत्त्वाचं हे काय असतं हार्टचं फंक्शनिंग, की ब्लड घ्यायचं पूर्ण बॉडीतून हार्टमध्ये आणि हार्ट थ्रू पास करायचं लंग्समध्ये डिऑक्सिजनेटेड, लंग्सकडून घ्यायचं ऑक्सिजनेटेड आणि ते पास करायचं पूर्ण बॉडी पार्ट्समध्ये ऑक्सिजनेटेड ब्लड. ठीक आहे. मग हे जी ॲक्टिव्हिटी आहे ते करण्यासाठी हार्टला काय करावं लागतं, ते ब्लड फील करावं लागतं, आलेलं ब्लड इजेक्ट करावं लागतं पुन्हा पास करण्यासाठी. मग ही जी ॲबिलिटी आहे ही ॲबिलिटी काय होते, इम्पेअर्ड होते. ठीक आहे, इम्पेअर्ड होते. ही ॲबिलिटी इम्पेअर्ड झाल्यामुळं काय होतं, कंजेस्टिव्ह हार्ट फेल होऊ शकतो. त्यानंतर ॲबनॉर्मल इन्क्रीज इन ब्लड व्हॉल्यूम. कधी काय होतं, अचानक ब्लड व्हॉल्यूममध्ये इन्क्रीज होतो एखादं प्रेशर अप्लाय झाल्यानंतर, किंवा त्याच्यामध्ये जेव्हा रेजिस्टन्स येतो आर्टरीज आणि ब्लड याच्यामध्ये, त्यामुळं काय होतं, ब्लड व्हॉल्यूम इन्क्रीज होतं आणि अचानक ब्लड व्हॉल्यूम झालं किंवा ॲबनॉर्मली इन्क्रीज झालं तर कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर होऊ शकतो. देन आर्टरियोस्क्लेरोसिस. ठीक आहे, आर्टरीजमध्ये स्क्लेरोसिस किंवा एखादी प्लाक किंवा एखादं अडथळा निर्माण झाला तर त्यामुळे पण होऊ शकतं. देन मायोकार्डियल इन्फ्रॅक्शन. मायोकार्डियल इन्फ्रॅक्शन काय असतं, मायोकार्डियल इन्फ्रॅक्शन असं म्हणजे नथिंग बट दी हार्ट अटॅक. ठीक आहे, मायोकार्डियल इन्फ्रॅक्शन इज नथिंग बट दी हार्ट अटॅक, म्हणजे एखाद्या हिस्ट्रीमध्ये किंवा आधी येऊन गेलेला जो हार्ट अटॅक आहे. ठीक आहे, म्हणजे त्यानंतर पुन्हा पेशंट बरा होऊन त्याच्यानंतर त्याचे जे हार्ट आहे तर ते काय होतं, अनेबल होतं टू पंप इनफ ब्लड. त्याच्यामुळं जो डिसीज पुन्हा प्रोग्रेसिव्ह होत जातो त्याला म्हणायचं कंजेस्टिव्ह हार्ट डिसीज. देन हायपरटेन्सिव्ह हार्ट डिसीज. हायपरटेन्शन म्हणजे काय असतं, आता बघा नॉर्मली ब्लड प्रेशर किती असतं, 120/80 mm/Hg. ओके, 120 म्हणजे काय कशाचं असतं तर सिस्टॉलिक, आणि 80 स्टँड्स फॉर डायस्टॉलिक. सिस्टॉलिक म्हणजे काय तर कॉन्ट्रॅक्शन आणि डायस्टॉल म्हणजे रिलॅक्सेशन ऑफ वेंट्रिकल्स. ठीक आहे. मग जेव्हा 120/80 पेक्षा जास्त ब्लड प्रेशर गेलं, म्हणजे त्याचं एक स्टँडर्ड व्हॅल्यू आहे की त्याच्या पुढं जर ब्लड प्रेशर गेलं म्हणजे 180 किंवा 190च्या पुढं जेव्हा गेलं, 190/100च्या पुढं जर गेलं तर ते काय म्हणता येतं, हायपर टेन्शन. ओके, मग हायपर टेन्शन, ज्यांना हायपर टेन्शनचा हार्ट डिसीज आहे त्यांचं नंतर प्रोग्रेस होऊन ते कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअरमध्ये होऊ शकतं, म्हणजे त्याचं कन्व्हर्जन होऊ शकतं. देन नेक्स्ट आहे ना
व्हॅल्व्युलेटर हार्ट डिसीज. व्हॅल्व्युलेटर्स मीन्स आता आपण बघितले की प्रत्येक चेंबरमध्ये बॉल्व आहेत, ठीक आहे. अप्पर आणि लोअर चेंबर म्हणजे ॲट्रियम आणि वेंट्रिकल्सच्या मध्ये वॉल्व आहेत. तर ते कशासाठी असतात की दोन ब्लड म्हणजे जर ॲट्रियममधलं ब्लड जेव्हा ॲट्रियम फील होत असतो, ठीक आहे, तेव्हा ती वॉल्व बंद असते. पुन्हा ॲट्रियम रिलॅक्स होतो, ठीक आहे, तेव्हा पण त्या वॉल म्हणजे ॲट्रियम किंवा वेंट्रिकल जे पण कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन असतं त्यावेळेस त्या वॉल्वमध्ये बंद असले पाहिजेत. म्हणजे काय, तो मिक्सिंग होत नाही ब्लडचं आणि व्यवस्थित प्रेशरनी ब्लड इजेक्ट होतं, ठीक आहे, त्या हार्टमधून. मग त्या ज्या वॉल्स आहेत तर त्याच्यामध्ये एखादं कंजेशन आलं किंवा काही प्रॉब्लेम आला तर तो म्हणजेच वॅस्क्युलर हार्ट डिसीज म्हणजे वॉलचा जो कुठली डिसीज झाला तर तो व्हॅल्व्युलर हार्ट डिसीज. त्याच्यामुळं पण काय होऊ शकतं, कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर होऊ शकतं. ओके, आता नॉर्मली लेफ्ट सायडेड हार्ट फेल्युअर मोर कॉमन दॅन राईट सायडेड हार्ट फेल्युअर. आता आपण बघितले, इथं बघू शकता तुम्ही, हे आहे लेफ्ट साईड आणि ही आहे राईट साईड, ठीक आहे. लेफ्ट सायडेड हार्ट फेल्युअर. आता कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर नॉर्मली कुठं होत असतात तर वेंट्रिकल्समध्येच, इथंच असतं, ठीक आहे. वेंट्रिकल्सचा डिसीज आहे हा किंवा डिसऑर्डर आहे. तर याच्यामध्ये काय होतं, लेफ्ट सायडेड वेंट्रिकल्स जे आहेत तर त्याचं हार्ट फेल्युअर आधी होतं, म्हणजे त्याचं जे डिस्फंक्शनिंग आहे ते आधी होतं. मग काही काळाने ते काय होतं, ते राईट साईडला पण पास होऊ शकतं, म्हणजेच तो काय असतो, प्रोग्रेसिव्ह डिसऑर्डर आहे, ठीक आहे. देन नेक्स्ट पॉईंट इज आता डिस्फंक्शनिंग किती प्रकारचे असतात, म्हणजे कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर ते झालंच, कंजेशन झाल्यामुळं किंवा एक काय होतं, कंजेशन म्हणजेच काय होणार तर ते पुढं आपण बघूयाच. तर ते दोन टाईपचे डिसफंक्शनिंगमुळं होऊ शकतं. ओके, त्याच्यामध्ये फर्स्ट आहे ते सिस्टॉलिक डिस्फंक्शनिंग. आता सिस्टॉलिक मी आत्ता सांगितलं, वेन द कॉन्ट्रॅक्शन गेट डिस्फंक्शन नोन ॲज ॲन सिस्टॉलिक डिस्फंक्शन. जेव्हा ब्लडचं म्हणजे वेंट्रिकल्सचं कॉन्ट्रॅक्शन हे डिस्फंक्शन होतं, डिस्फंक्शनमध्ये इम्पेअर्ड होतं, ठीक आहे, व्यवस्थित कॉन्ट्रॅक्ट होऊ शकत नाहीत. मग ते जेव्हा होईल तेव्हा काय होणार, त्याला काय म्हणायचं, सिस्टॉलिक डिस्फंक्शन, ठीक आहे. याच्यामध्ये त्याला आणखी एक नाव आहे रिड्यूस्ड इजेक्शन फ्रॅक्शन. ओके, रिड्यूस्ड इजेक्शन फ्रॅक्शन. आता इजेक्शन फ्रॅक्शन म्हणजे काय, आता लक्षात घ्यायचं, हा वेंट्रिकल्स रिलेटेड म्हणजे डिसऑर्डर आहे किंवा डिसीज आहे. याच्यामध्ये काय होतं, सिस्टोलिक म्हणजे काय असतं, कॉन्ट्रॅक्शन. जेव्हा पण हार्ट किंवा वेंट्रिकल्स कॉन्ट्रॅक्ट होतात, ठीक आहे, जेव्हा याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्शन होतं तेव्हा त्याच्यातून ब्लड इजेक्ट होतं म्हणजे बाहेर पडतं, ठीक आहे. आणि जेव्हा पण त्या रिलॅक्स होतात, ठीक आहे, रिलॅक्स होतात तेव्हा त्या फील होतात, म्हणजे त्याच्यामध्ये ब्लड फील केलं जातं. लक्षात ठेवायचं, कॉन्ट्रॅक्शनच्या वेळेस इजेक्शन होतं, रिलॅक्सेशनच्या वेळेस काय होतं, फिलिंग होतं, ठीक आहे. मग जेव्हा कॉन्ट्रॅक्शन म्हणजे आता काय होणार की इजेक्शनमध्ये जे डिस्फंक्शनिंग झालं इजेक्शनच्या वेळेस ते म्हणायचं सिस्टॉलिक डिस्फंक्शन. मग हे का होतं, सिस्टॉलिक डिस्फंक्शनचं रिझन काय असतं तर ड्यू टू मसल विकनेस ऑफ हार्ट वेंट्रिकल्स, ड्यू टू मसल विकनेस. आता ह्या ज्या मसल्स आहेत वेंट्रिकल्सच्या, ह्या मसल्समध्ये विकनेस आला, ओके, त्या स्ट्रेच आउट झाल्या म्हणजे ह्या लार्ज झाल्या, ओके, फ्लपी झाल्या, डायलेटेड झाल्या, तर ते काय होणार, रिड्यूस दी प्रॉपर कॉन्ट्रॅक्शन, ओके, म्हणजे एक कॉन्ट्रॅक्ट होऊ शकत नाही, त्या फोर्सफुली कॉन्ट्रॅक्ट होऊ शकत नाही, फोर्सफुली ब्लड त्याच्यातून इजेक्ट होऊ शकत नाही कारण ते फ्लॉपी झालेले. तशा म्हणजे जसं एखादं फॉर एक्झाम्पल रबर, जेव्हा आपण रबर खूप जरा कॉन्ट्रॅक्ट रिलॅक्स करतो तेव्हा काही वेळा काही कारणाने म्हणजे काही कालांतराने त्याची रिजिडिटी कमी होती, ठीक आहे. त्याचा जो स्टिफनेस असतो जेव्हा ओढल्यानंतर त्याचं जे कॉन्ट्रॅक्शनची जी प्रोसेस असते तर ती कमी होती कारण ती वीक होऊन जातात. तसंच सेम हार्टमध्ये काय होतं, जेव्हा वेंट्रिकल्सची जे मसल्स आहेत ते त्या काय होतात, वीक होतात. कशामुळं की त्या जर एनलार्ज झाल्या, फ्लपी झाल्या, ओके, डायलेटेड झाल्या, का एनलार्ज झाल्या, फ्लपी किंवा डायलेटेड झाल्यामुळं काय होतं की त्याचं विकनेस होतं आणि त्याच्यामुळं प्रॉपर ब्लड इजेक्ट होऊ शकत नाही. मग त्याला म्हणायचं सिस्टोलिक डिस्फंक्शन. सेम डायस्टोलिक डिस्फंक्शन म्हणजेच काय, वेन रिलॅक्सेशन
get dysfunction known as an diastolic. तर डायस्टोलिक म्हणजे काय असतं, प्रिझर्व इजेक्शन. ठीक आहे. आता प्रिझर्व म्हणजे काय, जेव्हा रिलॅक्स होतं वेंट्रिकल्स तेव्हा त्या काय होतात, रिलॅक्स झाल्यानंतर त्या फील होतात. ओके, फिलिंग प्रोसेस इज देअर. ठीक आहे. मग त्याच्यामध्ये जर इम्पेअरमेंट आले तर त्याला म्हणायचं प्रिझर्व्ड इजेक्शन. ओके, ड्यू टू दिस दे नो लॉंगर फील प्रॉपरली, म्हणजे की डिसफंक्शनिंग आल्यामुळे ते काय होऊ शकत नाहीत, प्रॉपरली फील होऊ शकत नाहीत. लेस ब्लड इन वेंट्रिकल्समध्ये काय होतं, कमी प्रमाणामध्ये ब्लड येतं आणि लेस ब्लड इन बॉडी, त्यामुळं काय होतं की बॉडीमध्ये कमी प्रमाणात ब्लड पास होतं. सो दिस इज अबाउट दी डायस्टोलिक डिसफंक्शन. ओके, सिस्टोलिक अँड डायस्टोलिक डिसफंक्शन. त्याच्यानंतर आणखी एक महत्त्वाचं असतं इजेक्शन फ्रॅक्शन. ओके, व्हॉट इज इजेक्शन फ्रॅक्शन? इट्स इम्पॉर्टंट टर्म. Okay, for the exams, competitive exams. Amount of blood being pumped out of the left ventricle each time when it contracts. म्हणजे अमाऊंट ऑफ ब्लडची अमाऊंट, ठीक आहे, प्रत्येक कॉन्ट्रॅक्शनच्या वेळेस लेफ्ट वेंट्रिकलमधून पंप आउट होतं. त्या अमाऊंटला काय म्हणायचं, इजेक्शन फ्रॅक्शन. आणि ते कसं काढलं जातं, स्ट्रोक व्हॉल्यूम डिवायडेड बाय टोटल व्हॉल्यूम. ओके, स्ट्रोक व्हॉल्यूम डिवायडेड बाय टोटल व्हॉल्यूमला आणखी एकदा काय म्हटलं जातं, एंड डायस्टोलिक व्हॉल्यूम. अच्छा, एंड डायस्टोलिक म्हणजे काय, तर डायस्टोल म्हणजे काय होतं की रिलॅक्स होतं. रिलॅक्स झाल्यानंतर काय होतं ती काय होतं की चेंबर जो बी वेंट्रिकल आहे तो काय होतो, फील होतो. ओके, फिलिंग प्रोसेस इज देअर. ठीक आहे, त्यालाच म्हणायचं एंड डायस्टोलिक. आणि त्याच्यामध्ये जेवढं व्हॉल्यूम किंवा जेवढं ब्लड फील होईल त्याला म्हणायचं एंड डायस्टोलिक व्हॉल्यूम. तर नॉर्मली किती असलं पाहिजे एंड डायस्टोलिक व्हॉल्यूम? इट मस्ट बी नॉर्मली, इट इज ऑलवेज नॉर्मली 110 ml. ओके, 110 ml. Then stroke volume. After contraction, blood goes into the aorta. After contraction, blood goes into the aorta. It is known as an stroke volume. Okay, then the normal value, or it is a standard value for normal ejection fraction is the 50% to 70%. Ejection fraction comes under always in a percentage, unit is always percentage. So next is an causes of the CHF. There are two type of dysfunctioning that we already seen, that is systolic and diastolic. Okay, for the systolic dysfunction, number of causes are there, that is ischemic heart disease. Ischemic heart disease is nothing but the coronary artery disease. So what is coronary artery? Okay, as we know that heart supplies the oxygenated blood to all over body, but heart also needs an oxygenated blood to work it. Okay, so the coronary arteries are the arteries which supplies the oxygenated blood and nutrients to the heart. Okay, if any disease is carried out with these arteries, that diseases is known as an ischemic heart disease. Okay, then hypertension, that means when the blood pressure is increases with the normal, that is an hypertension. Then large salt intake in the diet. Okay, so large salt intake, when we use this large amount of salt in a diet, at that time retention of salt and water get into the body, and due to that blood pressure get increased. Okay, then a diabetes, it's an diabetes, the diabetic patient, if there is a long term diabetes, so it may be converted into the congestive heart failure. Okay, then heart valve disease is there, myocarditis is there, then addictions, number of addiction, this is like smoking or drinking. Then arrhythmia is nothing but the change in the rhythm of the heart. Okay, so that we will see next one by one in proper. Then next is diastolic dysfunctioning, it's also caused due to the coronary artery disease, again same hypertension. Okay, here one more disorder is added, that is myocardial infarction. What is it? Is nothing but simply the heart attack. Then cardiomyopathy is there, and constructive pericarditis.
that means the pericardium layer, which is present all over the heart, it get disconstructed. Okay, so construction get, that means in case of dysfunctioning, what happens, the systolic dysfunctioning, it get floppy or it get dilated, so the construction of that wall or pericardium get distracted, so it is known as an disconstructive pericardium. Okay, so this is about the some of the causes of the systolic and diastolic dysfunctioning. Now more three terms are there, that is left ventricular disorder, right ventricular disorder, and biventricular disorder. Okay, what as we know that the congestive heart failure is always occurs in the left side of ventricles, then it we know that it's an progressive disorder, that means from left it goes to the right. Okay, and when both ventricles get affected, at that time it is known as an biventricular disorder. Okay, this is about the today's. From the in the next we will discuss about the some diseases with their drugs, with their classification and mechanism of action.